मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा। राकट देशा कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा कोमल देशा, फुलांच्याही देशा। 1 मे 1960 रोजी बॉम्बे राज्याचं विभाजन होऊन मराठी भाषिकांचं स्वतंत्र महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलं। त्या घटनेची आठवण म्हणून दरवर्षी 1 मे रोजी महाराष्ट्र दिन साजरा केला जातो। 106 हुतात्म्यांच्या बलिदानातून आणि प्रदीर्घ संघर्षानंतर मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र स्थापन झाला। हा दिवस राज्याचा गौरवशाली इतिहास, संस्कृती आणि भाषिक अस्मितेचा सोहळा म्हणून साजरा केला जातो। आज राज्यभरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात येणार आहे। आज महाराष्ट्र दिन आहे। 106 हुतात्म्यांना विनम्र अभिवादन देखील केले जाणार आहे। गौरवशाली इतिहास, भाषिक अस्मितेचा आजचा हा सोहळा आहे।